मी डॉक्टर अविनाश चौधरी किडनी स्पेशलिस्ट आणि इंटेन्सिव्हिस्ट म्हणून खापोडे बगीचाला प्रॅक्टिस करतो आहे. आजचा स्वच्छता मोहिमेच्या अंतर्गत सगळ्या भारतभर एक मोहीम राबविली जात आहे. त्यांतकरण आणि स्वच्छतेबद्दल लोकांचा अवेअरनेस वाढवणे आणि दैनंदिन जीवनामध्ये स्वच्छतेबद्दलचं महत्त्व पटवून देणे त्या निमित्ताने या योगनयाचा दिवस आणि उद्याचा स्पेशली 2 ऑक्टोबरचा दिवस आपण साजरा करतो. तो भारतातच नाही तर जगभर साजरा करतो. त्याहीपेक्षा महत्त्वाचा की दरवर्षी पावसाळा आला की या दिवसामध्ये मलेरिया डेंग्यूसारखे किंवा गॅस्ट्रोएन्टेरिटिससारखे इन्फेक्शन्स परत तोंड काढतात. अनेक लोकांना मृत्यू येतो, अनेक लोकांना मल्टिपल कॉम्प्लिकेशन्स होतात आणि इतके जीवन घातक त्यांच्या शरीरावर परिणाम होतात की त्यांना आयुष्यभर कधी कधी त्याचा दुष्परिणाम भोगावे लागतात. पण असं सातत्याने अनेक वर्षापासून चालत असताना याच्यावर प्रतिबंध आपण का लादू शकत नाही हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. पोलिओसारख्या आजारावर आपण मात केली, पोलिओ इरॅडिकेट केला, अनेक इरॅडिकेशन प्रोग्राम आपण अनेक वर्षापासून राबवत आहे. ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात आपल्याला सक्सेस मिळत नाही, पण ज्या ज्या वेळेस आपण सिरियसली घेतलेले आहेत ते प्रोग्राम ते आपण सातत्याने चांगल्या प्रकारे राबवून त्याच्यावर मात केलेली आहेत. कोरोनाच्या कालावधीमध्ये एवढा मोठा आजार होता, 140 कोटी जनतेसमोर हा प्रश्न होता, पण नेतृत्वाने आपल्याला ठरवलं आणि लोकांनी सुद्धा साथ दिली आणि निश्चय केला, त्या अनुषंगाने आपण कोरोनावर मात केली आणि नुसती मातच केली नसून सगळ्यांना वॅक्सिनेशन आणि जगभर वॅक्सिनेशन सप्लाय करण्यासुद्धा आपण फार मोठं पुण्याचं काम केलेलं आहे. एवढी सगळी मोठी पार्श्वभूमी आहेत, ऐतिहासिक पार्श्वभूमी म्हणजे वैद्यकीय क्षेत्रामध्ये सगळ्यात पहिले सगळे संशोधन जर ती लागली असतील ते नालंदा विद्यापीठातून लागलेले आहेत. अनेक पहिली शस्त्रक्रिया भारतामध्ये झाली, अनेक प्रकारचे ऑपरेशन्स अनेक वर्षापूर्वी शेकडो वर्षापूर्वी भारतामध्ये झाले, सर्जिकल इन्स्ट्रुमेंटचा शोध भारतामध्ये लागलात, अनेक नवीन नवीन गोष्टींचा शोध वैद्यकीय क्षेत्रामध्ये भारतामध्ये लागलेला आहे. वॅक्सिनमध्ये आजही आपण जगभर जवळजवळ 40 ते 50% वॅक्सिन जगाला लागणारं वॅक्सिन भारत प्रोव्हाइड करतो आहे. इतकी मोठी धनसंपदा, इतकी मोठी वैज्ञानिक क्षमता आणि इतकी मोठी लोकसंख्या असलेल्या देशाला साध्या डेंग्यू आणि मलेरियासारख्या आजारावर मात का करता येत नाही हा सगळ्यात महत्त्वाचा चिंतेचा विषय आहे. मी फार सगळे भाष्य करणार नाही की डेंग्यू कशाने होतो, का होतो, मलेरिया कशाने का येतो, पण त्यातल्या ज्या सगळ्यात महत्त्वाच्या कळीच्या गोष्टी त्याच्यावर मी प्रामुख्याने लक्ष घालू इच्छितो. कारण मी मागील 8 दिवसापासून बघतो आहे की या सरकारनसून पूर्ण समाजामध्ये 2 ऑक्टोबर हा स्वच्छता दिवस पाळण्याकरता फार मोठ्या व्हॉट्सॲपवर आपल्याला रिक्विजिशन्स येत आहेत, नोटिसेस येत आहेत किंवा अवेअरनेससाठी जनजागृतीसाठी अनेक प्रकारचे पोस्टिंग येत आहेत आणि त्यासाठी आपण आपले चांगले स्वच्छ कपडे धुवून बिलकुल कडक कपडे घालून झाडू बिडू विकत घेऊन काहीतरी झाडायचं, कोणतातरी प्रांगण झाडायचं, तिथे भाषणबाजी करायची आणि 1-2-3 तास असं काम करून ते पोस्टिंग करायचं आणि फेसबुकवर सगळं लोड करायचं. मला असं वाटतं हा अतिशय घिनवणा प्रकार आहे, तेवढ्याने आपल्याला काहीही साध्य होणार नाही. बेसिकली जोपर्यंत आपण लोकांच्या मनामध्ये ही कल्पना रुजवत नाही की स्वच्छता ही आपली आवश्यकता आहे आणि आपणच केलं पाहिजे, तोपर्यंत मला असं वाटतं हे सगळे आजार आपल्याला नष्ट करता येणार नाही. प्रत्येकाला वाटतं की स्वच्छता राखणे आणि स्वच्छतेच्या बाबतीत आणि इन्फेक्शनची जी जबाबदारी, मेडिकलची सगळी संपूर्ण जबाबदारी ही शासनकर्त्यांची आहेत, राज्यकर्त्यांची आहेत, हा सगळ्यात पहिला चुकीचा भ्रम आहे. कारण प्रत्येक आजार, मॅक्सिमम आजार ज्याला आपण कॉन्टेजियस डिसीजेस म्हणतो किंवा इन्फेक्शियस डिसीजेस म्हणतो किंवा संसर्गजन्य आजार म्हणतो, हे आपल्यापासून किंवा एका व्यक्तीपासून दुसऱ्याला तेव्हाच त्याचा प्रादुर्भाव होतो किंवा कुठेतरी काहीतरी भाग दुर्लक्षित झालेला असतो. म्हणजे निष्काळजीपणा आपण केलेली असते आणि त्यामुळेच एका व्यक्तीपासून जर टी बी आहे, एखादा व्यक्ती जर टी बीग्रस्त असलेला एखाद्या दुसऱ्याच्या तोंडावर खोकलला की त्याला त्याचा प्रादुर्भाव होतो. समाज 2 दिवसापूर्वी एकदम खडबडून जागा झाला, कारण एक अशी हृदयद्रावक घटना अमरावती शहरामध्ये घडली. तरुण मुलगी इंजिनियर बाय प्रोफेशन, सुशिक्षित आणि इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजे टेस्ट ट्यूब बेबीसारखं त्यांचं प्रेग्नन्सी राहिलेली, तिला ट्विन बेबी होती, जवळजवळ 10 आठवड्याचं बाळ पोटात असताना तिला डेंग्यूच्या आजाराने ग्रस्त झाली आणि इथे कोणत्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ती ॲडमिट झाली असता तिला त्यानंतर ॲबॉर्शन झालं आणि अनेक डेंग्यूचे कॉम्प्लिकेशन झाली आणि नंतर नागपूरला पाठवल्यानंतर तिथली मंडळी फारशी काही करू शकली नाही आणि तिला मृत्यू आला. एकासोबत 3 लोकांचा मृत्यू झाला, 2 बाळापोटातली आणि त्या स्त्रीचा मृत्यू आला. सुशिक्षित करण्यातली चांगली अफोर्डेबल इलाइट क्लासच्या व्यक्तीमध्ये सुद्धा डेंग्यू होतो हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. डेंग्यूचे थोडेफार लक्षणं आणि कशामुळे होतं याचं जर जनजागृतीच्या बाबतीत जर 2 मिनिट बोलायचं झालंच, बेसिकली डेंग्यू हा मॉस्किटो बॉर्न इन्फेक्शन आहे. हे व्हायरल इन्फेक्शन असून ते मच्छराच्या डासाच्या चावा घेतल्यानंतर इन्फेक्शन व्यक्तीमध्ये पसरतं.
ॲनिमल टू ॲनिमल, ॲनिमल टू ह्युमन इन्फेक्शनसुद्धा पॉसिबल आहे, पण मॅक्सिमम इन्फेक्शन हे ह्युमन टू ह्युमन म्हणजे मनुष्य प्राण्यापासून मनुष्य प्राण्याला ट्रान्समिट होतो. या व्हायरसचं आणि मॉस्किटोचं काही अतिशय सुंदर डिफरेन्शिएटिंग फीचर्स आहेत की हे डास प्रामुख्याने सकाळी किंवा संध्याकाळी चावतात, दुपारच्या वेळेस चावत नाहीत. पण हा काही नियम नाही आहे, दुपारासुद्धा ते चावा घेऊ शकतात, पण प्रामुख्याने हे डास चावा घेताना सकाळला आणि संध्याकाळला आढळतात. आणि हे स्वच्छ पाण्यातले डास समजले जातात, मोस्टली हे नाल्यांमध्ये नसतात किंवा गढूळ पाण्यामध्ये नसून जिथे स्वच्छ पाणी तुंबलेलं आहे, घरामध्ये कोणत्या भांड्यामध्ये आहे, टायरमध्ये आहे, कौलांमध्ये आहेत किंवा कोणत्या एखाद्या छोट्या झडोके झरोक्यामध्ये पाणी अडकले आहे, त्या डास त्या ठिकाणी हे डास ग्रो होतात. आणि त्या डासांच्या माध्यमातून आपल्याला डेंग्यूचे जे व्हायरसेस आहेत त्या मॉस्किटोच्या माध्यमातून डासांच्या चावा घेतल्यानंतर आपल्याला डेंग्यूचा आजार होतो. जेव्हा डेंग्यूचा एखादा व्यक्तीला मच्छरांनी चावा घेतल्यानंतर प्रामुख्याने जवळजवळ 4 ते 8 दिवसामध्ये त्याची सगळी लक्षणं यायला लागतात. सुरुवातीची जी लक्षणं राहतात, ताप येणे, हातपाय दुखणे, जबर हात दुखतात, पाय दुखतात, खूप सरळ डोकं दुखायला लागतं, ताप जेवढा असतो त्यापेक्षा 10 पट प्रमाणामध्ये शरीरामध्ये वेदना निर्माण झालेल्या असतात, पेशंटला लूज मोशन होतं, उलटी होतं, हातपाय थकवा येतो, खूप गळल्यासारखं वाटतं. आणि असं 1-2 दिवसाच्या तापामध्ये इतका मोठा भयंकर प्रमाणात जर त्रास झाला तर आपल्याला निश्चितचपणे असह्य वेदना जर झाल्या तर निश्चितचपणे आपल्याला डेंग्यूबद्दलचं निदान करायला पाहिजे किंवा चाचण्या करायलाच पाहिजे. पोट दुखणं, उलट्या होणं आणि लूज मोशन म्हणजे पादसंडास होणं हे सुद्धा डेंग्यूचे लक्षणं आहेत. त्यामुळे डेंग्यूच्या लक्षणामध्ये दम लागणं किंवा हाता अंगावर संपूर्ण चट्टे येणं, पांढऱ्या पेशी कमी झाल्यानंतर, प्लेटलेट कमी झाल्यानंतर चट्टे यायला लागतात, रक्तस्राव लागतं, हे कॉम्प्लिकेटेड डेंग्यूचे लक्षणं आहेत. तर सुरुवातीचे जे प्रामुख्याने लक्षणं आहेत, सर्दी पडशासारखा आजार, डोकं दुखणे, हातपाय दुखणे, सांधे दुखणे, पोट दुखणे, उलट्या होणे, पाचा संडास होणे, अशा प्रकारचे लक्षणं येतात, ते आपण डेंग्यूची तपासणी केली पाहिजे. डेंग्यूची तपासणी एकदम सोपी आणि फार महागडी नाही आहेत. एक छोटंसं ब्लड सॅम्पल घेतलं जातं आणि त्याची NS1 आणि बाकीचे जे अँटीबॉडीज टेस्ट करून, अँटीजेन अँटीबॉडीज टेस्ट करून आपल्याला त्याचं निदान लावलं जातं आणि बाकी PCR टेस्टच्या माध्यमातून त्याचं कन्फर्मेशन केलं जातं. पण एकदा डेंग्यू झाल्यानंतर त्यात डेंग्यूमध्ये हा कॉम्प्लिकेटेड डेंग्यू राहणार की सिम्पल डेंग्यू राहणार हे सांगता येत नाही. तुम्हाला 7 ते 8 दिवसाचा कोर्सपर्यंत आपल्याला निश्चित पेशंट चांगल्या प्रकारे ऑब्झर्व करायला पाहिजे, निष्काळजीपणाकरता कामा नये. नुसता साधा ताप आला हवा डेंग्यूचा असू शकते आणि काहीतरी पॅरासिटामॉलची किंवा तापाची गोळी खाणे चालणार नाही. आपल्याला त्याच्या सातत्याने फॉलोअपमध्ये टेस्ट करणं अतिशय आवश्यक आहे. डेंग्यू आपण 2 डिवाईड करतो, एक कॉम्प्लिकेटेड अँड अनकॉम्प्लिकेटेड डेंग्यू. कॉम्प्लिकेटेड अँड अनकॉम्प्लिकेटेड म्हणजे ज्याच्यात काही कॉम्प्लिकेशन निर्माण झाले तर कॉम्प्लिकेटेड. कॉम्प्लिकेशन्स म्हणजे मल्टी ऑर्गन्स, त्यात लिव्हरवर परिणाम पडतो, पांढऱ्या पेशी कमी होतात, प्लेटलेट कमी होतात, रक्त फाटायला लागतं, रक्तस्राव व्हायला लागतो आणि पेशंटला त्या कारणामुळे अनेक बाकीचे ऑर्गन्ससुद्धा खराब व्हायला लागतात. आणि शरीरामध्ये पूर्ण इन्फ्लमेशन इन्फेक्शन पसरल्यानंतर रक्तवाहिन्यांमधून पाझर फुटतो, म्हणजे त्या रक्तवाहिन्यांमधून पाणी बाकीच्या स्पेसेसमध्ये व्हायला लागतं, जेणेकरून प्रोटीनसुद्धा त्यातून बाहेर येतं, पोटामध्ये पाणी जमा होतं, फुप्फुसामध्ये पाणी जमा होतं, रुग्णाला पोट फुगल्यासारखं वाटतं, दम लागायला लागतो आणि त्या कारणामुळे शरीरामधलं पाण्याची मात्रा कमी झाल्यामुळे पेशंटचं ब्लड प्रेशर कमी होतं. ब्लड प्रेशर कमी झालं की बाकीचे जे व्हायटल ऑर्गन्स आहेत, मेंदूला, किडनीला आणि इतरत्र अवयवांना रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे ते सुद्धा काम करण्यास अक्षम होतात आणि त्यांच्यावरसुद्धा त्यांचे दुष्परिणाम व्हायला लागतात. सुरुवातीच्या काळामध्ये लिव्हरवर जेव्हा त्याचा परिणाम होतो तेव्हा आपल्याला पोटाला उजव्या बाजूकडेला खूप दुखायला लागतं, पिवळे डोळे होतात, उलट्या व्हायला लागतात आणि आम्ही रक्ताच्या जेव्हा तपासण्या करतो त्यात आढळतं की लिव्हर एन्झाइम्स वाढलेले आहेत. SGOT SGPT नावाचा शब्द तुम्ही ऐकला असेल, बिलिरुबिन नावाचा, म्हणजे कावीळ झालेला असतो. तर हा कावीळसुद्धा कधी कधी डेंग्यूचे लक्षण होऊ शकतो, तो मलेरियाचं लक्षण होऊ शकतो, ते लेप्टोस्पायराचंसुद्धा लक्षण होऊ शकतो, हेपाटायटिसचेसुद्धा लक्षण होऊ शकतात. पण कावीळ झाला म्हणून डेंग्यू नाही असं नाही, कावीळ झाला म्हणून डेंग्यूसुद्धा असू शकतो किंवा डेंग्यू झाला म्हणून कावीळ होणंसुद्धा आवश्यक नाही आहेत. कॉम्प्लिकेटेड डेंग्यूमध्ये आपल्याला कावीळ आणि सगळे प्रकारचे आजार जाणवतात. दुसरं सगळ्यात जास्त ज्यांनी जीवित हानी होतं ते म्हणजे डेंग्यू ह्युमोरेजिक फीवर. जेव्हा शरीरामधल्या पांढऱ्या पेशी कमी होतात, रक्त गुठण्याची क्षमता कमी होऊन जातं, जिकडून शरीरामध्ये अनेक ठिकाणून रक्तस्राव व्हायला लागतं, ब्लड प्रेशर कमी होतं, त्याला डेंग्यू ह्युमोरेजिक फीवर म्हटलं जातं. हा अतिशय गंभीर डेंग्यूचा प्रकार आहे ज्यामध्ये जवळजवळ 30 ते 40 लोकांना मृत्यू येतो, त्यामुळे याला आपल्याला फार सिरियसली घ्यायला पाहिजे. एक डेंग्यू शॉक सिंड्रोम नावाचा आजार आहे, तो सुद्धा एक कॉम्प्लिकेटेड डेंग्यू आहे ज्यामध्ये हे सगळे कॉम्प्लिकेशन झाल्यानंतर ब्लड प्रेशर कमी होतं आणि ब्लड प्रेशर कमी झाल्यामुळे बाकीचे अवयव जे काम करायला लागत नाहीत
पेशंटला विशुद्धीपणा येतो, व्हेंटिलेटर्स लागतं, किडन्या निष्कामी होतात, लिव्हरचे फंक्शनसुद्धा लिव्हरसुद्धा काम करत नाही आणि ही मल्टी ऑर्गन फेल्युअरसारखी अवस्था निर्माण होते. अशा परिस्थितीमध्ये जवळजवळ मृत्यूचं प्रमाण 60-70% जास्त आहे. त्यामुळे हे कोणत्या पेशंटला डेंग्यू कॉम्प्लिकेटेड फीवर होईल हे प्रेडिक्ट करता येत नाही. परंतु जर एखाद्या व्यक्तीला पहिले डेंग्यू झालेला असेल आणि दुसऱ्या स्ट्रेननी जर परत त्याला डेंग्यू झाला असेल, असे पेशंट्स मोस्टली कॉम्प्लिकेटेड डेंग्यूमध्ये कन्वर्ट होतात. काही काही रुग्ण ज्या लोकांना डायबिटीस आहे, ज्यांना एच आय व्हीचं इन्फेक्शन आहे, जे एक्स्ट्रीम एज ग्रुप्स आहे म्हणजे बाळ, लहान पोरांना डेंग्यूचं कॉम्प्लिकेशन जास्त असतात, ओल्ड एजमध्ये डेंग्यूचे कॉम्प्लिकेशन जास्त असतात, प्रेग्नन्सी इज अन इम्युनो कॉम्प्रोमाइज कंडिशन, किडनी फेल्युअर इज अन इम्युनो कॉम्प्रोमाइज कंडिशन, ज्या लोकांना अशा प्रकारची औषधं चालू आहे ज्यांनी इम्युनिटी ब्लॉक, जसं रुमेटॉइड आर्थरायटिसमध्ये संधिवाताच्या आधारामध्ये काही औषधं चालू असतात, ज्यांना स्टिरॉइड चालू असतो, जे डायबिटिक आहेत, या लोकांना जेव्हा डेंग्यू होतो त्या लोकांनी विशेष काळजी घेणं अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे नुसत्या जनरल प्रॅक्टिशनरकडे जाऊन नुसती हातपाय दुखायची गोळी घेऊन चालणार नाही, तर त्याच्या एक तपासणी करून चालणार नाही, त्याच्या सिक्वेन्शियल टेस्ट करणं जरुरी आहेत. प्रामुख्याने सी बी सी, त्याला आपण पेशींचं काउंट म्हणतो, प्लेटलेट काउंट असं टोटल काउंट असं करणं आवश्यक आहे. जेव्हा ल्युकोपिनिया म्हणजे टोटल काउंट कमी होतो, प्लेटलेट कमी होतो, त्याला थ्रोम्बोसायटोपिनिया असं म्हटलं जातं. हे कॉम्प्लिकेटेड डेंग्यूचे प्रकार आहेत, त्यामुळे अशा रुग्णांनी हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या निगराणीमध्ये राहणं अतिशय आवश्यक आहे. कारण एकदा कॉम्प्लिकेटेड डेंग्यू झाल्यानंतर परतीचा प्रवास 60% लोकांना नाही आहे. त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण होऊ नये किंवा अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर त्यावर तात्काळ जर उपाययोजना करायची असेल तर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होणं जरुरी आहे. अशा प्रकारचे डेंग्यूचे इन्फेक्शन दर पावसाळ्यामध्ये या महिन्यांमध्ये जवळजवळ ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरच्या वेळेस जे पावसाळ्याच्या दिवसात दरवेळेस अनेक रुग्ण येतात. 200-300, 300-400 पेशंटचे डायग्नोसिस महिन्याला किंवा त्याहीपेक्षा जास्त रुग्ण एका शहरामध्ये कार्पोरेशनसारख्या ठिकाणी होतात. काही काही हॉस्पिटलमध्ये तर डेंग्यूचे 100-100 रुग्ण एका महिन्याला मिळतात, जे स्पेशली झोपडपट्टीच्या आजूबाजूला प्रॅक्टिस करणारे डॉक्टर आहेत त्यांना. पण महानगरपालिका याला खरोखरच नुसती नोंद घेते किंवा नाही, हा खरोखरच चिंतेचा विषय आहे. आणि जर जास्त प्रकारचे जर आपण तुम्ही त्यांना इन्फॉर्म केलं, कारण हा नोटिफायबल डिसीज आहे, एकदा डेंग्यू डायग्नोज झाल्यानंतर आम्हाला महानगरपालिकेला त्याला कळवावं लागतं. महानगरपालिका येऊन परत सॅम्पल घेतं, कन्फर्मेशन करतं, त्या व्यक्तीच्या रहिवास जिथे राहतो त्याच्या आजूबाजूचा सर्वे करतं आणि मग त्या स्वच्छतेच्या बाबतीत किंवा प्रिकॉशनरी मेजर्स घेतात. डेंग्यू होऊ नये म्हणून मला असं वाटतं ही शासनाची जबाबदारी 100% नाही, ही आपली समाजातल्या सगळ्या लोकांचीसुद्धा जबाबदारी आहे. आपण बघतो स्वच्छतेचा इतका मोठा अभाव आपल्याला जाणवत आहे. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ड्रेनेज सिस्टीम आपलीसुद्धा भारतामधली क्लोज ड्रेनेज सिस्टीम नाही. क्लोज ड्रेनेज सिस्टीम जरी असली कधी कधी तरी ती आपण तोडून फोडून मोकळी करतो, त्याच्यावरची झाकणं चोरून नेतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांना किंवा पुरुषांनासुद्धा प्लॅस्टिकबद्दलचं असणारं प्रेम हे अतिशय तेवढंच महत्त्वाचं कारण आहे. तुम्ही आजही बाजारामध्ये जा, जे प्लॅस्टिक बॅन झालेलं आहे ते प्लॅस्टिक उपलब्ध आहेत, भाजी बाजारात उपलब्ध आहेत, छोट्या छोट्या ठेल्यांवर उपलब्ध आहेत, आणि त्या बॅग 5 मायक्रॉनपेक्षा थीन असलेल्या बारीक असलेल्या बॅग अजूनही वापरण्यामध्ये आहेत, त्यावर प्रशासनाचा कोणत्याही प्रकारचा अंकुश नाही. आणि मी का प्लॅस्टिककडे थोडासा विषयाला डायव्हर्ट करतो आहे, कारण हीच प्लॅस्टिकची बॅग आहे जी मिरच्यांसाठी, लिंब्यांसाठी, सांबारासाठी, कांद्यांसाठी वेगळी बॅग आपण बाजारातून आणतो आणि त्या बॅग आपण डस्टबिनमध्ये न टाकता त्या ड्रेनेजमध्ये टाकतो आणि ती सगळी ड्रेनेज तुंब भरलेली असतात, ब्लॉक झालेली असतात आणि त्या पाण्याचा निचरा होत नाही आणि त्यानंतर अनेक इन्फेक्शन उद्भवतात. त्यातसुद्धा डेंग्यूचे जात घाणेरड्या पाण्यामध्ये जरी डेंग्यू राहत नसला तरी जेव्हा तो गाळाखाली बसतो, स्वच्छ पाणी जर तुंबायला लागलं की परत तिथे डेंग्यूचा वास होतो, डेंग्यू व्हायरसेसचा निर्मिती होतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं स्वच्छतेची मोहीम ही आपल्याला प्राथमिक वर्गापासून शाळेत शिकवली गेलेली पाहिजे. जपानमध्ये तुम्ही बघाल, जापानीज लोकांची स्वच्छता, तर मी एवढ्या युरोपियन कंट्रीजमध्ये फिरलो तिथे डेंग्यू दिसत नाही. डेंग्यूचं प्रामुख्याने हे जे होम टाऊन ज्याला म्हणतो आपण किंवा सगळ्यात जास्त डेंग्यूचं प्रमाण आलं ते साऊथ ईस्ट कंट्रीजमध्ये किंवा एशियन कंट्रीजमध्ये, तिथे खूप डेन्स पॉप्युलेशन आहेत, एज्युकेशनचा थोडा अभाव आहे, स्वच्छतेच्या बाबतीत फार दुर्लक्ष पण आहेत. त्यामुळे ज्या बांगलादेश, पाकिस्तान, अफगाणिस्तान, भारत, म्यानमार, भूतान ही सगळ्या कंट्रीजमध्ये डेंग्यूचं, आफ्रिकन कंट्रीज या सगळ्या कंट्रीजमध्ये डेंग्यूचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात, कारण सॅनिटेशनचा अतिशय मोठा प्रॉब्लेम आहे. तर मला असं वाटतं नुसतं महानगरपालिकेला आपण दाटदपटशाही करून चालणार नाही, नुसतं महानगरपालिकेवर आपण प्रश्नचिन्ह निर्माण करून चालणार नाही, तर आपली स्वतःची सुद्धा नैतिक जबाबदारी की आपण स्वच्छतेची मोहीम ही 365 दिवसापैकी 365 दिवस राबवली पाहिजे.
आपल्या दिनचर्येमध्ये स्वच्छता हा अतिशय अग्रगामी असला पाहिजे. प्रत्येक गोष्टीकडे आपण जेव्हा आपण डिस्पोज करतो, जेव्हा आपण काही पदार्थ फेकतो, अन्न फेकतो, पाणी फेकतो, सांडपदार्थ फेकतो, ते फेकताना आपण काळजी घेतली पाहिजे की कोणतीही सिवेज लाईन ड्रेनेज सिस्टीम ब्लॉक करून होणार नाही त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि जिथे जिथे पाणी तुंबलं आहे त्या पाणीचा निचरा केला पाहिजे जेणेकरून डेंग्यू मच्छर तिथे वाढणार नाही आणि व्हायरसेस तिथे ग्रो होणार नाही. स्प्रेईंग नावाचा जो प्रकार आहे आपण बघतो की महानगरपालिकेने आपल्याला मॉस्किटो निर्मूलन करण्याकरता अनेक प्रकारचे स्प्रे वापरले जातात, पण हे स्टॅटिस्टिक्सनी प्रूव्ह केलेलं आहे की 1%पेक्षा जास्त ते इफेक्टिव्ह नाही, कारण त्यावर कोणाचा अंकुश नाही, त्याच्यावर कोणाचं निरीक्षण नाही आहे. एखादी फॉगिंग मशीन येतं, ती चांगल्या 60 स्पीडने रस्त्यावरून पळत जाते आणि काहीतरी थोडासा नावापुरता तो फॉग उडत राहतो आणि त्या फॉगमुळे बाकीचे एलर्जिक कॉम्प्लिकेशन जास्त होतात. मच्छर तर एकही मरत नाही, बाहेरचा मच्छर घरात येतो, घरातला मच्छर घरात स्प्रे केलं तर बाहेर जातो, पण ते मच्छराला खरंखरच पाहिजे त्या तीव्रतेमध्ये फॉगिंग झालं की मी अतिशय महत्त्वाचा भाग आहे. मला असं वाटतं ते काही फारसं असं महत्त्वाचं सोड किंवा वेपन असू शकत नाही मच्छर मारण्याकरता. सगळ्यात महत्त्वाचं की स्वच्छतेचा अभाव जो आपल्यामध्ये आहे तो आपण करेक्ट केला पाहिजे. नुसते फॉगिंग मशीन किंवा इन्सेक्टिसाइड्स मारून ज्याच्यात फॉस्फोजन्स नावाचे किंवा पायरोजन पायरोग्लायकोनेट नावाचे ऑर्गनोफॉस्फरस कंपाऊंड्स असतात, ते सुद्धा शरीरावर अतिशय घातक असल्याकारणामुळे ते सुद्धा वापरल्यानंतर बाकीचे दुष्परिणाम होत आहे लक्षात आल्यामुळे. इवन साधे मॉस्किटो रिपेलंट ज्याला म्हणतो मॉस्किटो नेट्स, गुड नाईट, या सगळ्या गोष्टींचे लॉंग टर्ममध्ये शरीरावर आणि फुफ्फुसावर दुष्परिणाम होत असल्यामुळे त्याचासुद्धा वापर किती प्रमाणात करावा याचासुद्धा आपण विचार केला पाहिजे. हे मॉस्किटो रिपेलंट किंवा कॉईल किंवा ज्याला म्हणतो आपण गुड नाईट सारखे किंवा जे केमिकल्स वापरल्या जातात ते तुम्हाला युरोपियन कंट्रीजमध्ये किंवा वेस्टर्न कंट्रीजमध्ये दिसतसुद्धा नाही. त्याचं कारण की ते मॉस्किटोच नाही, लोकांनी आपल्या घराला सुंदरशा नेट लावलेल्या आहेत, आपण संध्याकाळ व्हायच्या दारा लावण्याची तिथली पद्धत आहे आणि कोणत्याही प्रकारचा कचरा सांडपाणी त्या आवारामध्ये ते साचू देत नाहीत. अशा प्रकारची जेव्हा आपण प्रिकॉशन घेतो ते ऑटोमॅटिकली मच्छरांचं किंवा डासांचं प्रमाण त्या भागामध्ये कमी होतं. त्यामुळे मला असं वाटतं की समाजातून, शाळेमधून, विद्यार्थ्यांमधून, परिवारामधून याची एक फार मोठी ज्योत पेटायला पाहिजे, याचं प्रबोधन व्हायला पाहिजे. नुसतं 2 दिवस कुठेतरी झाडू घेऊन कडक कपडे घालून झाडू मारणे आणि फोटो काढणे आणि ते फेसबुकवर लोड करणे किंवा व्हॉट्सअपवर लोड करणे हे त्याचं समाधान असू शकत नाही. डेंग्यू कशामुळे होतो काय आणि आपली जबाबदारी आपण शासनावर सोडूनसुद्धा चालणार नाही. प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे की त्याचा आजूबाजूचा परिसर हा 365 दिवस 24/7 आपण स्वच्छच ठेवला पाहिजे आणि नैसर्गिक जी प्रॉपर्टी आहे त्याची आपण जोपासना केली पाहिजे. आपल्यापासून आपल्यालाच नव्हे तर दुसऱ्याला शेजाऱ्यालासुद्धा त्रास होणार नाही त्या घाण्यापासून याची आपण काळजी घेतली पाहिजेत. अनेक लोक रस्त्यावर थुकत राहतात, पांढिल्याचे खर्रे खुर्रे करून कुठे घाण करत राहतात, सांडपाणी फेकत राहतात, खरकटं फेकत राहतात, अन्न फेकत राहतात, त्याचं प्रॉपर डिस्पेन्सिंग झालं पाहिजे. आपण सगळा कचरा आहे त्याचा कचरा कुंडीतच टाकला पाहिजे. आज अमरावती शहरामध्ये इतकी भयानक परिस्थिती आहे की आपण स्वच्छतेच्या बाबतीत नंबर मिळवण्याकरता मला असं वाटतं अजून 100 वर्ष लागतील की काय. करोडो रुपये आपल्या टॅक्समधून महानगरपालिका स्वच्छते अमरावती शहर स्वच्छ ठेवण्यासाठी खर्च करते, पण त्याचा जर परिणाम बघितला तर काहीही दिसून येत नाही. इतका घाणेरडा कचरा त्या कंटेनरच्या बाजूलाच पडला असतो. आता कचरा टाकतं कोण? तुम्ही आणि मीच तो कचरा कंटेनरच्या बाहेर टाकतो. शासनाने कंटेनर जरी सप्लाय केले असते तरी आपल्याला 2 पावलं समोर जाऊन त्या कंटेनरमध्ये टाकणं जीवावर येतं. आणि जे बाकी प्राणी आहेत, कुत्रे आहेत, मांजरी आहेत, गाई म्हशी आहेत, त्या कंटेनरमधून कात चढून तो कचरा उखरत राहतात, बाहेर टाकत राहतात आणि तो पसरत राहतात. अशा प्रकारची घाण सातत्याने दिवसेंदिवस पसरत जातं. त्यामुळे मला असं वाटतं याचं चांगलं काटेकोरपणे पालन झालं पाहिजे. नुसतं कोणते तरी कॉन्ट्रॅक्ट टेंडर्स काढायचे, कोणाजरी तो कॉन्ट्रॅक्ट द्यायचा, त्या त्या वॉर्डावाईज कॉन्ट्रॅक्ट डिस्ट्रीब्यूट करायचे, जोपर्यंत याची अकाउंटेबिलिटी आपण फिक्स करत नाही, त्या कॉन्ट्रॅक्टरवर त्याची जबाबदारी फिक्स करत नाही तोपर्यंत मला असं वाटतं. आजकाल तुम्ही बघा, पहिले रोड खूप उघडत होते, डांबराची रोड उखळत होते, आता तो कॉन्ट्रॅक्ट 5 वर्षाकरता 10 वर्षाकरता मेंटेनन्सही दिला जातो. म्हणजे रोड बांधण्यापासून तर तो 10 वर्ष मेंटेन करणं ही त्याच कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी आहे. तर मला असं वाटतं अशाच प्रकारचा जर कॉन्ट्रॅक्ट आपण सॅनिटेशनच्या बाबतीत दिला की या भागात जर डेंग्यूचं प्रमाण वाढलं आणि तुम्हाला सॅनिटेशनची जबाबदारी दिलेली आहे तर तुमच्यावर सुद्धा प्रतिबंधक कारवाई करण्यात येईल किंवा तुमच्यावर सुद्धा कॉम्पेन्सेशन लादल्या जाईल. अशा प्रकारचे जोपर्यंत डायरेक्टिव्ह निघत नाही तोपर्यंत चांगल्या प्रकारे आपल्याला काम मिळत नाही. नुसती टक्केवारी वाटून घेणं, मग नगरसेवक असो, कमिशनर असो, डिप्टी कमिशनर असो, सॅनिटरी इन्स्पेक्टर असो किंवा तो ठेकेदार असो आणि सब ठेकेदार असो किंवा पीटी वर्कर कॉन्ट्रॅक्टर असो,
हे सगळे आउटसोर्स करत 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 100 रुपयाची वस्तू फक्त 10 रुपयावर पोहोचतो आणि जे 100 रुपये ज्याला खर्च व्हायला पाहिजे तिथे जर फक्त 10 रुपये खर्च होत असेल तर तुम्हाला निश्चितचपणे त्या प्रकारचा क्वालिटी वर्क मिळत नाही. त्यामुळे क्वालिटी वर्क आपल्याला मिळत नाही कारण आपल्याला खऱ्या अर्थी देशप्रेम नाही आहेत. खऱ्यावरती आपल्याला समाजाप्रती आपल्याला आपलं जागरूकता नाही आहेत. आपल्याला ते अंतकरणातून वाटत नाही आहेत. नुसतं पैसा हे एक साध्य आपलं करायचं हे उद्दिष्ट ठेवून आपण जर काम करत असेल तर मला असं वाटतं आपण यावर अजूनही डेंग्यूवर आपण काही मात करू शकणार नाही. तर ही मोहीम जनजागृतीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे होऊ शकते. नुसतं 2 ऑक्टोबरचा स्वच्छता मोहीम राबवल्याने होऊ शकत नाही. नुसतं राजकीय लोकांनी 4 लोकांना कार्यकर्त्यांना घेऊन झाडू मारल्याने होणार नाही. फोटोग्राफ्स काढल्याने होणार नाही. तर वर्षभर शाळेच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधन घेऊन कीर्तनांच्या माध्यमातून वारकरी पंथांचा वापर करून अनेक प्रबोधनांच्या माध्यमातून याला प्राधान्यक्रम देऊन आणि ॲडव्हर्टाईजमेंटच्या माध्यमातून टीव्हीच्या ॲडव्हर्टाईजमेंटच्या माध्यमातून याचा जो सिरियसनेस आहे याचं जे गांभीर्य लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. ड्रेनेज सिस्टीमवर पैसा खर्च झाला पाहिजे, स्वच्छतेवर पैसा खर्च झाला पाहिजे, पण तो इफेक्टिव्ह असायला पाहिजे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं पाणी तुंबणार नाही. वेस्ट वॉटर डिस्पोज करताना आपण पूर्ण काळजी घेऊ. अशा सगळ्या जोपर्यंत आपण भूमिका आपण पार पाडत नाही तर मला असं वाटतं ही मल्टीफॅसेटेड सगळ्या लोकांची जबाबदारी आहे. शासनाची जबाबदारी आणि जनतेचीसुद्धा जबाबदारी आहे. यात आपण सगळ्यांनी मिळून जर काम केलं तर निश्चितपणे अशा ज्या घटना दुर्घटना डेंग्यूच्या माध्यमातून जी जीवितहानी होती ती आपल्याला टाळता येईल. म्हणूनच मी डॉक्टर मंडळींनासुद्धा एक विनंती करू इच्छितो की अशा डेंग्यूची जी जर साधी लक्षणं येत असेल तर त्याचं गांभीर्य रुग्णांना समजवून सांगा की बा तुम्हाला बा आज तपासणी केल्यानंतर परत 3 दिवसांनी तपासणी करावी लागेल. कदाचित लोक प्रश्न उपस्थित करतात की डॉक्टर साहेब तुमचं काय कमिशन आहे का आम्हाला तुम्ही वारंवार एकदा तपासणी केल्यानंतर करायला लावता. तर त्यांना त्यांचं महत्त्व सांगा की आज जर तपासणी नॉर्मल आली यामुळे याचा अर्थ उद्याला त्या पेशी कमी होणार नाही असं नाही. त्या होऊ शकतात आणि तुमच्या आरोग्यासाठी आम्ही या सांगितलेल्या आहेत त्या करणं आवश्यक आहे. त्यामुळे डेंग्यूचं निदान हे क्लिनिकल डायग्नोसिसनुसार म्हणजे आपण त्याचा जोपर्यंत त्या नजरेने बघत नाही की व्यक्तीला डेंग्यू आहे किंवा नाही हा दृष्टिकोन डॉक्टरांना असायला पाहिजे आणि तपासण्याची त्याला साथ असली पाहिजे आणि निश्चितचपणे आपण डेंग्यूवर मात करू शकू. इरॅडिकेट करणं जरी डिफिकल्ट असलं मोस्टली हा व्हायरससाठी वॅक्सिनेशनसुद्धा निघाली आहेत पण ती वॅक्सिनेशन थोडीशी कॉस्टली आहेत. ती सगळ्या स्ट्रेनवर 4 ते 5 प्रकारचे डेंग्यूचे स्ट्रेन्स आहेत त्या सगळ्यावर काम करत नाही. त्यामुळे वॅक्सिनेशन इतके इफेक्टिव्ह ठरलेले नाहीत. प्रामुख्याने वेक्टर म्हणजे मॉस्किटो याचं जोपर्यंत आपण पूर्ण नायनाट करत नाहीत मलेरिया आणि मच्छराच्या माध्यमातून होणारे जे आजार आहेत ते आपल्याला नष्ट करता येणार नाहीत. आणि यांचं वास्तव्य घाणेमध्ये असतं पाण्यामध्ये असतं. आपल्या या सगळ्या गोष्टींवर आपण निश्चितपणे सामूहिक रित्या जर काम केलं तर निश्चितपणे इतक्या मोठ्या प्रमाणाची जीवितहानी समाजामध्ये होणार नाही आणि आपल्याला एक चांगल्या प्रकारचं आयुष्य लाभेल. Thank you. Thanks a lot.